पेडणे मतदारसंघ मर्यादित मुख्यमंत्री करंड सर्तीत काल कबड्डी, क्रिकेट आणि घुमट आरती सर्त झाल्या। पेडणेचे तरणाटे पिळगेन व्हडा उमेदीन हे सर्तीन वांटो घेतिल्लो। पुढचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा रविचंद्रन दरम्यान मात्र अतिशय खोल टप्प्याचा चेंडू इंग्लिश मध्ये त्याला राईट इन द मनी ब्लॉक होल म्हटला जाता। थोडासा रिकवर होता लागत पुन्हा एकदा लाईन लेंदा शोधूची लागत। या दरम्यान मात्र अगदी आखूड टप्प्याचा चेंडू मात्र पडल्यानंतर थोडंसं खाली लावलो। ज्या अंदाजानं चेंडू उसळा होतो त्या अंदाजानं चेंडू मात्र उसळलो नाही आणि फलंदाज मात्र निश्चितच या चेंडूवर निर्धाव उरवलो। आणखी एका निर्धाव चेंडूची सांगता झाली। थोडीशी लाईन लेन पुन्हा परत येताना बघूक मिळाली। नो बॉल म्हटल्यानंतर फ्री हिट फ्रीटचा चेंडू मात्र अगदी सुरेख चेंडू आणखी एक निर्धाव चेंडू दरम्यान पुन्हा एकदा सांगता झाली आणि धावफलकावर 39